नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकातील पाठ सातवा पाहतोय, असहकार चळवळ। त्यातील पुढील मुद्दा आपण घेऊया, गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेमधील कार्य। 1893 मध्ये वकिलीच्या कामानिमित्त गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेलेले होते। दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडची एक वसाहत आहे। त्या ठिकाणी भारतीय कोणी कामधंद्यानिमित्ताने किंवा इतर कारणास्तव गेलेले होते व्यवसायाच्या निमित्ताने, आणि त्या ठिकाणी ते स्थायिक झालेले होते। अशा जे लोक होते यांना तिथे कृष्णवर्णीय म्हणून ओळखलं जायचं। या कृष्णवर्णीयांना वेळोवेळी त्यांचा अपमान केला जायचा आणि त्यांना हीनतेची वागणूक दिली जायची। मग ही बाब जेव्हा गांधीजींच्या लक्षात आली, त्या लोकांना 1906 मध्ये कायदा करण्यात आला होता। स्थानिक जे सरकार होते, स्थानिक सरकारने एक आदेश काढला होता की जे कृष्णवर्णीय लोक आहे तर त्या कृष्णवर्णीय लोकांनी काय केलं पाहिजे, तर ओळखपत्र आपल्या जवळ बाळगलं पाहिजे। मग गांधीजींनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि जे कृष्णवर्णीय लोक होते दक्षिण आफ्रिकेतील त्यांना एकत्रित केलं, आणि एकत्रित झाल्यानंतर त्या सर्व कृष्णवर्णीय लोकांनी गांधीजींच्या नेतृत्वाखाली सत्याग्रहाच्या मार्गाने आपल्या मागण्या, आपले विचार सरकारपर्यंत पाठवले, सरकारपर्यंत पोहोचवले, आणि शेवटी गांधीजींच्या अथक अशा परिश्रमातून या दक्षिण आफ्रिकेतील कृष्णवर्णीय लोकांना न्याय मिळाला आणि शेवटी सत्याचा विजय झाला। धन्यवाद।